तंदूर चिकन वरण तर मस्त असं क्रिस्पी होतं कॉर्नफ्लॉरमुळे, पण आतमध्ये ओपन केलं तर बघा तुम्ही मस्त असं ज्युसी आहे. त्यातलं मॉइश्चर आहे ते अजून त्या चिकनमध्ये रिटेन झालंय आणि परफेक्ट हॉटेलमध्ये जसं येतं ना तसं ते चिकन होतं. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तंदूर चिकन कसं बनवायचं ते बघतो. पावसाळा आहे, चमचमीत खावं असं वाटतं. व्हेजिटेरियन लोकांना भजीचा ऑप्शन असतो, नॉन व्हेजिटेरियन लोकांनाही भजीचा ऑप्शन असतो, पण त्याचबरोबर असंही काही काही वेगळे वेगळे ते खाऊ शकतात. तर आज आपण तंदूर चिकन कसं बनवायचं ते बघतोय आणि विदाऊट ओव्हन बनवतोय. कुकरमध्ये आणि गॅसवर असं कॉम्बिनेशन करून बघवतं आणि अत्यंत सोपी रेसिपी आहे. घराचे साहित्य अवेलेबल आहे, त्यामध्येच तुम्ही बनवू शकता. सगळ्यात आधी काय करायचं, 2 लेग पीस मी इथे घेतलेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे, ड्राय करून घ्यायचे. आता सुरी घ्यायची आणि सुरीने त्याला स्लिट करून घ्यायचे, म्हणजे मग तो मसाला आहे तो आतपर्यंत जातो. त्याचा जो फ्लेवर आहे तो आतपर्यंत उतरतो, बाहेर मसाला आणि आत ड्राय असं नाही होत. त्यामुळे त्याला दोन्ही बाजूने गॅशेस करून घ्यायचे, स्लिट्स करून घ्यायचे. आता त्यावर चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची, त्यानंतर हळद घालायची एक अर्धा चमचा, मीठ घालायचं चवीपुरतं आणि अर्थातच लाल तिखट. आता हे मसाले त्या चिकनला दोनही बाजूने व्यवस्थित रब करून घ्यायचे आणि जे स्लिट्स आहे त्या स्लिटच्या आत ते मसाले गेले पाहिजे. व्यवस्थित त्याला मसाज करायचा, त्या लेग पीसला या मसाल्यांचा व्यवस्थित मसाज करायचा. लेग पीस दोन्ही बाजूने व्यवस्थित कोट करून झाला की ते कव्हर करायचं आणि फ्रीजमध्ये कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं. तंदूर बनवण्यासाठी ते चिकन जितकं जास्त मॅरिनेट होतं तितकं त्याची चव छान येते, त्यामुळे ते 1 तास बाजूला ठेवायचं. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना, मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. 1 तास चिकन मॅरिनेट करून झालं की फ्रीजमधून बाहेर काढायचं. आता त्याचा वरचा कोटिंगचा मसाला आपण लावतोय, तर त्याच्यासाठी 2 ते 3 चमचे दही घालायचं. खूप नाही घालायचं, नाहीतर ते सुटतं. आणि शक्यतो दही घट्टसर घालायचं, म्हणजे हवं तर थोडंसं फडक्यामध्ये ठेवून त्यातलं पाणी निथळून ते घालू शकता, नाहीतर मग सैल दही असेल ताकासारखं तर ते चिकटून नाही राहणार. त्यामुळे ही महत्त्वाची स्टेप आहे. दही घट्ट हवं, चक्क्यासारखं दही घट्ट हवं, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता 1 चमचा धनेपूड घालायची, अर्धा चमचा जिरपूड घालायची, त्यानंतर 1 चमचाभर गरम मसाला घालायचा, मीठ घालायचं चवीपुरतं आणि त्यावर लाल तिखट घालायचं आणि कॉर्नफ्लॉर घालायचं. 2 ते 3 चमचे तरी कॉर्नफ्लॉर घालायचं. कॉर्नफ्लॉर का घालायचं? कॉर्नफ्लॉरमुळे काय होतं, दह्याला बाइंडिंग छान येतं, मसाल्यांना बाइंडिंग छान येतं. ॲट द सेम टाईम जो क्रिस्प हवा असतो ना, तंदुरीला जो बाहेरचा क्रिस्प हवा असतो तो या कॉर्नफ्लॉरने मस्त येतो. त्यामुळे कॉर्नफ्लॉर मस्ट आहे. कॉर्नफ्लॉर स्किप नका करू. कॉर्नफ्लॉर नसेल तर तांदूळाचं पीठ घालू शकता, पण घाला, ते गरजेचं आहे. तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉर घाला आणि हा सगळा मसाला जो आपण केला आहे त्यावर परत 1-2 चमचे तेल घाला. येस, ऑफकोर्स तेल गरजेचं आहे ते छान शिजण्यासाठी. आणि हे सगळं पुन्हा मसाला एकत्र करून या लेग पीसला दोन्ही बाजूने व्यवस्थित कोट करून घ्या. व्यवस्थित तो मसाला असा थापून घ्या, बेसिकली कोट करण्यापेक्षा रब करून घ्या. तर पुन्हा झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 3 ते 4 पुन्हा मॅरिनेट करायचं. 3 ते 4 तास मी म्हणते, कारण पेशन्स कमी असतात. शक्यतो रात्रभर केलं ना तर जबरदस्त, म्हणजे ते असं ज्युसी आणि सक्युलंट होतं. पण वेळ कमी असेल तर 3 ते 4 तास. तर शक्यतो जर संडे बनवायचं असेल तर आय वुड सजेस्ट की सॅटर्डे रात्री तुम्ही हे मॅरिनेट करून ठेवा, दुसऱ्या दिवशी तंदूर बनवा आणि खा. ते छान होतं. त्यामुळे जेवढं जास्त वेळ मॅरिनेट होईल तेवढं छान त्याची चव आणि ते ज्युसी होईल. आता पुढची स्टेप, मॅरिनेट करून झालं. मी इथे 3 तास केलं होतं तंदूर, व्यवस्थित मॅरिनेट फ्रीजमधून काढलं आहे आणि त्याला कोटिंगही छान आहे. आता काय करायचं, आता एक कुकर घ्यायचा, येस प्रेशर कुकर घ्यायचा. त्याच्या बेसला थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त नाही घालायचं. चिकनला पाणी सुटलं नाही पाहिजे, कमी घालायचं. नेहमी जर 1 इंच घालत असाल तर अर्धा इंच. त्यावर एक रिकामा डबा ठेवायचा, एम्प्टी,
रिकामा, बाकी काही नाही. त्या डब्यात पाणी नाही घालायचं, मीठ नाही घालायचं, काही नाही घालायचं. आणि त्यावर जी कुकरची जाळी येते ना, किंवा एक प्लेट ठेवा आणि त्यावर हे चिकनचे पीस ठेवायचे व्यवस्थित. झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. येस, 3 शिट्ट्या काढायचा. हवं तर तुम्ही वरनं थोडंसं तेल ब्रश, पण नाही गरज, आपण मॅरिनेट करताना तेल लावलं आहे. मीडियम हीटवर 3 शिट्ट्या काढायच्या आणि चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता इथे मी चिकन हे 3 शिट्ट्या काढून शिजवून घेतलं. आता आपण ते काढून बघूयात. येस, परफेक्ट. फोर्कने बघू शकता तुम्ही की ते छान असं शिजलं आहे, ऑलमोस्ट शिजलेलं आहे व्यवस्थित आणि मस्त ज्युसी दिसते आत. आता काय करायचं, आता नेक्स्ट स्टेप, आपण त्याला रोस्ट करणार आहोत. आणि रोस्ट कशावर करणार तर गॅसवर. आणि ते कसं करायचं की ज्याला मस्त असा तो रेस्टॉरंट स्टाईल तंदूर फ्लेवर येईल ते मी सांगते. तर काय करायचं, गॅसच्या फ्लेमवर एक कोळसा ठेवायचा आणि कोळसा वापरताना शक्यतो लाकडी कोळसा वापरायचा, की खाल्ला तरी त्याचा फ्लेवरचा त्रास होत नाही. त्यामुळे लाकडी कोळसा घ्यायचा, लाकडी कोळशाचा पीस ठेवायचा, गॅस चालू करायचा. ठीक आहे. आणि जो आपण तंदूर कुकरमध्ये शिजवून घेतला तर स्क्युअरमध्ये घालून घ्यायचा. लाकडी स्क्युअर असेल तर तुम्हाला 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजवून घ्यावा लागतो, नाहीतर मग तो जळतो आचेवर. मी इथे लाकडी वापरला होता, पण त्यावर ते वेट घेईना, लेग पीस खूप हेवी होता, म्हणून मग मी नंतर मेटल स्क्युअरमध्ये घातलं. स्क्युअरमध्ये घालायचं आणि सगळ्या बाजूने गॅसवर मस्त रोस्ट करून घ्यायचा. त्याला मस्त असा क्रिस्प येतो, तो परफेक्ट असा तंदूरचा रंग येतो आणि परफेक्ट हॉटेलमध्ये जसं येतं ना तसं ते चिकन होतं. आणि आता तुम्ही इथे बघू शकता मी 2 लेग पीस व्यवस्थित गॅसवर भाजून घेतलेत. आता आपण फोर्कने ओपन करून बघूयात. आतमध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे वरनं तर मस्त असं क्रिस्पी होतं कॉर्नफ्लॉरमुळे, पण आतमध्ये ओपन केलं तर बघा तुम्ही मस्त असं ज्युसी आहे. त्यातलं मॉइश्चर आहे ते अजून त्या चिकनमध्ये रिटेन झालं आहे. म्हणजे ते डायरेक्ट जर भट्टीत केलं तर ते मॉइश्चर सगळं ड्रिप होऊन जातं, निघून जातं. पण आपण प्रेशर कुक केलं त्यामध्ये मॉइश्चर तसंच राहिलं आहे. बाहेरनं क्रिस्पी, आतमधून मस्त ज्युसी असा तो तंदूर चिकन बनला आहे. नक्की बनवून बघा, खूप सोपं आहे बनवायला, इझी प्रोसेस आहे, घरच्या साहित्यात होतं. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंटही करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.